नमस्कार मित्रमैत्रिणींनो, दिव्या स्विंग या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। मागच्या व्हिडिओमध्ये आपण साडी कवर कसं स्टिच करायचं ते बघितलं होतं। आज आपण ब्लाउज कवर स्टिच करणार आहे। तर त्यासाठी मी काय काय सामान घेतले ते सांगते। तर ही काठापदराची साडी आहे, त्याला क्विल्ट करून घेतलंय। या साडीपासून आधी पण काही मी व्हिडिओ बनवलेत, त्यातला हा पुढचा व्हिडिओ आहे। तर हे दोन क्विल्टेड पीसेस आहेत, 16 इंच बाय 10.5 इंच दोन क्विल्टेड पीस। हा 16 इंच बाय 6.5 इंचाचा एक क्विल्टेड पीस। हे 41 इंच बाय 6 इंचाचा एक क्विल्टेड पीस आहे आणि त्या क्विल्टेड पीससाठी 41 इंचाची झिप। आणि झिपसाठी 2 रनर। तर एवढं सामान आपल्याला लागणार आहे। आपण शिवायला सुरुवात करूया। हा जो क्विल्टेड पीस आहे त्याला आपण ही झिप अटॅच करून घेऊ एका साईडनी, आणि ही दुसरी जी साईड आहे झिपची ती आपण नंतर अटॅच करणार आहे। दोन्ही साईडनी रनर टाकून घेऊ आपण। आता याला दोन्ही साईडनी रनर टाकून झाले। आता आपले हे जे दोन्ही क्विल्टेड पीस आहेत सारख्या मापाचे, तर त्याला आपल्याला इथून असा ब्लाउज कवरचा शेप म्हणजे ब्लाउजचा शेप देऊन घ्यायचा आहे। तर त्यासाठी जी वरची 10.5 इंचाची साईड आहे, तर त्याच्या इथून 6.5 इंचावर आपण मार्क करणार आहे। 6.5 इंच आणि वरून खाली 6.5 इंच आणि इथं असा कर्व शेप ड्रॉ करून घेणार आहे। आता असा शेप दिल्यानंतर आपण हे कट करून घेऊ। खाली मी दुसरा पार्ट पण ठेवला आहे, एकाच वेळेस कट करते। तुम्ही एका वेळेस एक कट करून दुसरा त्यावर ठेवून नंतर कट केलं तरी चालेल। फक्त अशी एकमेकांकडे त्याची विरुद्ध बाजू ठेवावी लागेल, म्हणजे तरच हे सारखे कट होतील। आता असं कट केल्यानंतर आपल्याला आपण जो झिपचा पार्ट बनवून घेतला आहे तो आपल्याला इथून असा हे असं ठेवून या साईडनी इथून नंतर इकडून आणि मग इथून असा जॉईन करून घ्यायचा आहे। म्हणजेच इथून अटॅच करायला सुरुवात केली, ही बाजू तशीच ठेवायची आणि इकडून इथपर्यंत, इथून इथपर्यंत आणि इथून इथपर्यंत असं तेवढा आपल्याला झिपचा पार्ट अटॅच करून घ्यायचा आहे। ही बाजू आपली खालच्या साईडला राहणार आहे ब्लाउज कवरच्या, आणि हे जे काठ आहे तिथं ते मला वरच्या साईडने ठेवायचं आहे बॉक्सच्या। म्हणून आपण हा जो झिपचा पार्ट आहे त्याची ही जी बाजू आहे, झिपची बाजू आपण वर ठेवू, म्हणून ही जी बाजू आहे ही आपण इथं अटॅच करू अशी इथपासून। तर अशी ठेवून इथून हे इथपर्यंत आपण अटॅच करून घेऊ। आता ही जी बाजू ही अशीच ठेवायची आपल्याला, आणि हे आपण हे 41 इंच म्हणजे थोडं एक्स्ट्रा घेतलं होतं, तर हे इकडचं आपण कट करून टाकू शकतो, कारण आपल्याला असा शेप द्यायचा होता या ब्लाऊजचा। तर त्यामुळे आपल्याला किती कापड लागेल हे अंदाज नव्हता, म्हणून हे मी कापड जास्त घेतलं होतं अंदाजापेक्षा। आता ही बाजू अटॅच करून झाली अशा प्रकारे। आता आपण ह्या बाजूनी हा दुसरा पार्ट असा अटॅच करू। आता हे जे एक्स्ट्राचं कापड आहे ते आपण कट करून टाकू।
आता आपल्या ब्लाऊज कवरच्या बाकीच्या सगळ्या साईड जोडून झाल्यात, फक्त हा इकडचा भाग जोडायचा राहिला आपला, तर तो हा भाग आपण त्याला जोडून घेऊया. तुम्ही ह्या दोन्ही याचे म्हणजे या पार्टचा मिडल काढायचा, याचा मिडल काढायचा आणि मग ते मॅच करून मग जोडलं तरी चालेल, पण हे सेम त्याच मापाचं आहे, त्यामुळे आपण डायरेक्टली असे ह्या साईडला धरून इथून अशा प्रकारे सगळीकडून अटॅच पण करू शकतो. तर तुम्हाला जे सोपं वाटेल ते तुम्ही करू शकता. आता हे शिवून झालंय, आपण सरळ करू. कॉर्नरच्या तिथून थोडंसं कट करून घेते मी, कारण आपल्याला इथं प्रेस स्टिच करायचं आहे. अशा प्रकारे आपले हे ब्लाऊज कवर रेडी होतं आहे. फक्त आपल्याला आता इथून या वरच्या साईडने जी झिप अटॅच केली आपण नंतर तिला प्रेस स्टिच करायचं आहे. खालची जी बाजू तिला आपण प्रेस स्टिच केलेलं होतं. सगळीकडून प्रेस स्टिच करून झाल्यानंतर आपलं हे ब्लाऊज कवर शिवून रेडी. तर यात तुम्ही तुमचे 15-16 ब्लाऊज ठेवू शकतात घड्या करून व्यवस्थित. तुम्हाला हे ब्लाऊज कवर आवडले असेल तर शिवून बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.